नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टायपिंग मास्टर प्रो वर इंग्लिश टायपिंगची प्रॅक्टिस कशी करायची. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी कमेंट्स मध्ये टाकलं होतं की टायपिंग मास्टर प्रो वर इंग्लिश टायपिंगची प्रॅक्टिस कशी करायची. तर बघूया आपण. तर मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण टायपिंग मास्टर प्रो डाउनलोड कसं करायचं आणि ते इन्स्टॉल कसं करायचं हे आपण बघितलं होतं, आणि आता आपण त्याचा वापर कसा करायचा ते बघूया आपण. तर यासाठी टायपिंग मास्टर प्रो चा जो आयकॉन आहे किंवा हे सॉफ्टवेअर आहे याला आपण डबल क्लिक करून ओपन करूया. बघा, ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं आहे, एंटर युअर नेम. या ठिकाणी आपण अथर्व नाव टाकलेलं आहे. आणि आता हे जे इंटरचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. आता या ठिकाणी मित्रांनो अगोदरचे बेसिक काही लेसन दिलेले आहे. आपण आपले फिंगर्स कोणत्या कीज वर ठेवले पाहिजे वगैरे या संदर्भातील बेसिक लेसन या ठिकाणी दिलेले आहे. परंतु आपल्याला याचा वापर करायचा नाही, आपल्याला टायपिंग टेस्टचा वापर करायचा आहे, कारण आपल्याला स्पीड वाढवायचा आहे. म्हणून हे राईट साइडला जे सेकंड ऑप्शन आहे टायपिंग टेस्ट याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बरेचसे लेसन आपल्या समोर ओपन होतील. यापैकी फर्स्ट आणि सेकंड हे जे लेसन आहे सोडून द्या, आणि या थर्ड लेसन पासून या ठिकाणी पॅराग्राफ दिलेले आहे, तिथून आपण आपल्या टायपिंग प्रॅक्टिसला सुरुवात करूया. तर यासाठी यूज ऑफ फेबल्स, बघा या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो ड्युरेशन दिलेला आहे ते 2 मिनिटाची टेस्ट असणार आहे. आणि जे थर्ड ऑप्शन दिलेलं आहे ते यामध्ये म्हटलेलं आहे स्टार्ट टेस्ट. तर आता आपण टेस्ट स्टार्ट करूया. आता मित्रांनो या ठिकाणी टाइम पण दिलेला आहे आणि टाइम आपला सुरू झालेला आहे. वरचे जे मॅटर आहे इथे खाली फक्त आपल्याला टाइप करायचं आहे. बघा या ठिकाणी बघा मित्रांनो या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये आपली टेस्ट या ठिकाणी संपलेली आहे, एक्सरसाइज कंप्लीटेड झालेली आहे. आणि या ठिकाणी म्हणत आहे प्रेस इंटर टू कंटिन्यू. तर आता आपल्याला ही प्रॅक्टिस कंटिन्यू जर करायची असेल तर इंटरचं बटन प्रेस करावं लागेल, किंवा आता आपण नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला टायपिंगचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. बघा या ठिकाणी टेस्ट पास, यू कंप्लीटेड दिस टायपिंग टेस्ट.
टाइम यूज 2 मिनिटांमध्ये आपण काय केलेलं आहे, आपला जो ग्रॉस स्पीड आहे तो 39 वर्ड पर मिनिट आहे. त्यानंतर ॲक्युरसी 88% आहे आणि नेट स्पीड आहे आपला 35 वर्ड पर मिनिट. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा दिलेलं आहे युअर डिफिकल्ट कीज, हे सुद्धा अनालिसिस केलेलं आहे या ठिकाणी. जसं या ठिकाणी कॉमा आहे, एम आहे, त्यानंतर WHE, त्यापैकी कॉमा आणि एम ह्या मोस्ट डिफिकल्ट कीज आहे आपल्यासाठी. अशा प्रकारचा रिझल्ट आणि त्याचा अनालिसिस पण या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण टायपिंग मास्टर प्रोचा वापर करून आपण आपली इंग्लिश टायपिंगचा जो स्पीड आहे तर तो सहजपणे वाढवू शकतो. आणि त्यासाठी खूप सारे लेसन या टायपिंग मास्टर प्रो सॉफ्टवेअर मध्ये दिलेले आहे आणि ते सगळे फ्री असल्यामुळे आपल्याला ते सहजपणे वापर करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.